खोबरेल तेल बनवण्यासाठी सगळ्यात ते मी आधी कढईमध्ये अर्धा लिटर तेल घेतलेलं आहे। तर हे प्युअर तेल आहे, घाण्यावरचं काढून आणलेलं। आता याच्यामध्ये आपण एक एक पदार्थ ॲड करणार आहोत। तेल थोडं गरम होऊ दे चांगलं। तर इथे तेल चांगलं तापलेलं आहे। याच्यामध्ये मी 2 चमचे मेथीदाणे घालते। मेथीदाणे केसांसाठी खूप फायदेशीर आहे। असेही त्याचे खाण्यासाठी देखील शरीराला फायदे आहेत, पण केसांसाठी देखील त्याचे सेपरेट असे फायदे आहेत। त्यामुळे केस काळेभोर राहण्यास खूप मदत होतात। तर हे चांगलं भाजत आलेलं आहे। मेथीदाणे चांगले भाजलेत। आता याच्यामध्ये मी एक वाटीभर कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत। कढीपत्त्याची पाने घालताना सावध राहा, कारण कढीपत्ता एकदम उडू शकतो काढता। तर तेल कसं तापलं याच्यावरती तुम्ही अंदाज घेऊन टाका, नाहीतर अंगावर तुमचं येऊ शकतं। तर याचबरोबर आपण याच्यामध्ये थोडी कडुलिंबाची पाने घालणार आहेत। याच्यामुळे काय होतं, केस काळेभोर राहण्यास मदत होतात। केस गळतीवर देखील उपाय आहेत। शिवाय केसामध्ये कोंडा वगैरे होत असेल तर त्याच्यासाठी देखील कडुलिंबाची पानं खूप फायदेशीर आहेत। आता पानं चांगली भाजत आलेली आहेत। याच्यातून आवाज यायचा जेव्हा स्टॉप होईल, बंद होईल, तेव्हा आपण याच्यामध्ये दुसरा पदार्थ घालणार आहे। आणि सगळ्यात महत्त्वाचा सध्याचा घटक, ज्याने नवीन केस उगवायला मदत होतात, अगदी टक्कल पडला असेल तरीही, तर तो म्हणजे कांदा। इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत। ते देखील घालूया। त्याला आपण कांद्याचं तेल देखील म्हणू शकतो, की ओव्हरऑल केस गळतीसाठी आणि केस काळेभोर होण्यासाठी असं सगळ्यासाठी हे तेल असणार आहे आपलं। कांद्यांना देखील आपण चांगलं भाजून घेऊया, तोपर्यंत ह्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत। तर इथे कांदा देखील आपला बऱ्यापैकी भाजत आलेला आहे। शेवटचा आयटम म्हणजे कोरफड। तर कोरफडीचे फायदे काय सांगायची गरज नाही आहे, सगळ्यांनाच माहिती आहे। मी कट करून घेतले कोरफड, आणि आता हे चांगलं आपल्याला व्यवस्थित तळू द्यायचं हे सगळं। तर हे तेल आपल्याला तोपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत की हा जो पाला वगैरे आहे तो असं कुरकुरीत याचा आवाज येणार नाही। अजून हे सॉफ्ट आहे कांदा वगैरे, तर हे सगळं कुरकुरीत आवाज यायला लागेल तेव्हा आपल्याला हे बंद करायचं आहे गॅस। ठीक आहे। तर इथे मला वाटते 10 ते 15 मिनटं होऊन गेले। हे चांगलं भाजलं, आवाज येतो तुम्हाला। तर आम्ही आता गॅस बंद करते, आणि थंड झालं की आपण याला छानसं गाळून घेणार आहोत चांगलं। तर हे थंड होऊ दे पूर्णतः। तर इथे हे आपलं थंड झालेलं आहे बघा, कांदा वगैरे कसा करकरीत झालेला आहे। तर आता हे आपण गाळून घेऊया। एका भांड्यामध्ये मी सगळं ते गाळून घेते। ठेवणार आहे आपण थोडा वेळ, म्हणजे याच्यातलं तेल नितळून जाईल, आणि मग थोड्या वेळानं आपण प्रेस करून चांगलं यातलं तेल काढून घेणार आहे। तर हे आपलं तेल बनवून तयार आहे। या तुम्ही आठवड्यातनं एकदा किंवा 2दा लावू शकता। रात्रभर ठेवू शकता, रात्री लावून दुसऱ्या दिवशी केस धुवू शकता कसंही, किंवा आंघोळीच्या अगोदर 1 तास तुम्ही हे तेल लावू शकता। तर खूप छान तेल आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि याचे रिझल्ट मला सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, व कमेंट देखील करा की हे तेल कसं झालं आहे ते। तर बाय, टेक केअर।